कशी आहे मित्रांनो सोयाबीन? आता ही जी सोयाबीन आहे ना, ही आहे ग्रीन गोल्डची 3344 व्हरायटी. आता ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य तुम्हाला काही माहिती आहे का? आपल्या ज्या बाकीच्या व्हरायटी आहे ना, त्या फक्त वाढतात आणि त्याला फुटवे वगैरे जास्त फुटत नाही. परंतु ही जी ग्रीन गोल्डची 3344 आहे ना, हिला मॅन्युअली रिसर्च केलेली आहे आणि हिला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी फुटवे वगैरे फुटत असतात. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, याला कोणतंही तुम्ही झाड घेतलं त्या ठिकाणी त्या झाडाला बघत असाल त्या ठिकाणी फांद्या वगैरे फुटला सुरुवात झालेली आहे. आणि हे फक्त माहिती आहे किती दिवसाची सोयाबीन आहे? फक्त 35 दिवसाची सोयाबीन आहे. आणि 35 दिवसाच्या सोयाबीनला सुद्धा त्या त्या ठिकाणी तुम्हाला फुटवे वगैरे याला सुरुवात झालेली दिसत असेल. एक झाड नाही, जे परिपूर्ण जितके जे झाड असतात ना या व्हरायटीचे, हिला परिपूर्ण त्या ठिकाणी सोयाबीनला फुटवे वगैरे फुटत असतात. आणि म्हणूनच ही व्हरायटी आहे ना, शेतकऱ्यांच्या चांगल्या पसंतीस उतरलेली आहे. अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.